राज्यभरात कोल्ड्रिफ्ट कप सिरपचा वापर थांबवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत। साठा आढळल्यास औषधांच्या बॅचचं वितरण करू नये, साठा आढळल्यास तो तात्काळ गोठवा असे आदेश देण्यात आलेले आहेत। त्यामुळे कप सिरप हे लहान मुलांसाठी धोकादायक असल्याचा केंद्रानं अहवाल देत नवी मार्गदर्शक तत्व जारी केली होती आणि यातच आता राज्यभरात कोल्ड्रिफ्ट कप सिरपचा वापर थांबवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत। त्यामुळे राज्यभरात आता कप सिरपची विक्री थांबवण्याचेही आदेश देण्यात आलेले। साठा आढळल्यास औषधांच्या बॅचचं वितरण करू नये असंही यावेळी केंद्रानं म्हटलेलं आहे।